म्हणजे जाणीव आहे, सत्याची कल्पना आहे, परंतु ते करणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी सरकारांनी आतापर्यंत घेतलेली आहे आणि हे सरकार पुढे काय भूमिका घेते हे पाहायचं आहे आपल्याला. तर तिथे आपल्याला एक गोष्ट लक्षात यावी म्हणून मी सांगतो, त्यासाठी मनाची सिद्धता करावी लागेल. आपण मराठी प्रेमी म्हणून घेतो मिरवतो आपण सगळे, आपण मराठी प्रेमी आहोत म्हणून. मराठी प्रेमी ही उपाधी याच्या पुढे चालणार नाही, एवढीच उपाधी. मराठी वोट बँक म्हणून आपलं रूपांतर झालं पाहिजे. मराठी वोट बँक पाहिजे आपली. लक्षात घ्या, कुठल्याही सरकारांचे निर्णय घ्या, हे निर्णय हे अपीजमेंट करण्यासाठी एका विशिष्ट सेक्शनचे घेतले जातात. कोणाचं अपीजमेंट सरकार करतं? सरकार गठ्ठा मतांची अपीजमेंट करते. गठ्ठा मतं कोणाकडे आहेत? गठ्ठा मते कॅथोलिक समाजाकडे आहेत, मुस्लिम समाजाकडे आहेत. एका माणसाला काही झाल्यानंतर 500 माणसं 15 मिनिटात जमण्याची यंत्रणा त्यांच्याकडे आहे. दुभंगलेले, विभागलेले असा समुदाय नाही. आणि मराठी प्रेमी गोव्यात 80% एकूण लोकसंख्येच्या असून देखील दुर्दैवाने मराठी भाषा विजयी होत नाही. याचं कारण असं आहे की आपण कधीच ठरवलेलं नाही मराठी प्रेमींनी की आपण वोट बँक म्हणून सादर झालं पाहिजे सरकारसमोर आणि जनतेसमोर. काय आहे वोट बँक प्रकरण? वोट बँक प्रकरण असं आहे की माझं मत आहे, त्याच्या आधाराने मी मला पाहिजे असलेला आमदार निवडून देतो, मला पाहिजे असलेलं सरकार मी सत्तेवर आणतो. ते मत मी यावेळी मला आवडलेला माझा पक्ष कोणताही असो, तो सगळ्यांचं कल्याण करणारा असो, पण मराठी राजभाषा या गोष्टीला, या मागणीला पूर्ण पाठिंबा देणारा आणि या मागणीच्या मागे राहणारा कुठल्याही पक्षाचा असो, पण जो मागे राहत नाही या मागणीच्या, त्याला माझं मत मी घालणार नाही या वेळेला. असतो एवढं पसरलं नसतं. त्याच्याबरोबरच कोकणी करावी होती ना, आमचं कुठं म्हणणं आहे. एका राज्याला 2 भाषा असू शकतात, 4 सुद्धा असू शकतात. तेलंगणामध्ये 2 भाषा आहेत, तेलुगू आहे, उर्दू आहे. हरियाणामध्ये 2 आहेत, हिंदी आहे, पंजाबी आहे. दिल्लीमध्ये 4 आहेत, छत्तीसगडमध्ये 2 आहेत, छत्तीसगडी आणि हिंदी. सिक्कीममध्ये 4 आहेत, गोव्यामध्ये 2 झाल्यामुळे आमची काहीच हरकत नव्हती. मराठी करायची होती, कोकणी करायची होती, पण ती झालं नाही. योग्य वेळी झालं, कारण यांना मराठी होऊ द्यायची नव्हती. झालं असतं ते. हा जो द्वेष आहे ना, हा अतिशय घातक ठरलेला आहे गोव्याला. एक वेळ इंग्रजी चालेल पण मराठी नको, मराठी संपली पाहिजे. 6 पिढ्या असे त्यांचे उद्गार आहेत, त्यांचे माझे नव्हे. 6 पिढ्या बरबाद झाल्या तरी चालतील, पण मराठी इथं होऊ देणार नाही. अशा द्वेषातून हे गोव्याचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. राज्यभाषा माझी मातृभाषा. जन्माला गेलो हा कोकणी आवयच्या पोटान. ज्यांना पहिले शब्द कानार पडले त्यांना माझ्या आवयचे कोकणी शब्द असतले, ते नक्कीच असतले. पण कोकणी मातेच्या जन्माला गेलो पोटान आणि ते माझे मायेन म्हाका मराठी मायेच्या पदरान घातलो. भगवान श्रीकृष्णाचे 2 आवय आमकां सगळ्यांक खबर आसा, देवकी आणि यशोदा मैया. माझेच न्हू, अशो आमचे कितके तरी पिढयो जाल्यो. कोंकणी मातेच्या पोटान जन्म घेतलो आणि मराठी मातेच्या पदरान आमी पडले आणि मराठी मातेचे स्तनपान करीत, अमृत प्राशन करीत आमी ल्हानाचे मोठे झाले. म्हणून हो कळवळ येता, म्हणून ही तळमळ. ही तळमळ आसा ती सुद्धा प्रेमापोटी आसा, कोणाचो दुस्वास करपा खातीर न्हू. खंयच्याच भाशेचो दुस्वास करिनासतना माझ्या भाषेचो स्वाभिमान घेऊन तिचोही उद्धार जावचो, तिचोही विकास जावचो. 35-38 वर्सां पयलीं राज्यभाषा जाली कोंकणी. त्या वेळार हांव 28 कितें वर्सांचो आसलो. फुटो हे मस्तक, तुटो हे शरीर, मराठीचा घोष सोडू नये अश्यो घोशणा दिवन जय जयकार करत मराठीचें आंदोलन सुरू जालें. म्हाका याद आसा. मध्यंतरी दुसरो एक टप्पो जाल्लो, तितूनय हांव सहभागी जाल्लो. ती म्हाका याद आसा.
मराठी भाषेबद्दल कितक्यान कसो कळवळ आसा, जाणीव आसा, हो अनुभवूय मी त्या प्रवासान घेतलेलो आसा, कितक्यान कसो रिस्पॉन्स दिलो ते मराठीच्या कार्यक्रमान म्हणून. पण त्याच्या नंतर इतकी वर्सां गेल्या उपरांत 40 परत हे आंदोलन उबें रावलें. आंदोलन म्हणना ताका वैचारीक एक चळवळ म्हणटा हांव. हे संघर्शाचे न्हू, हे सदिच्छेचे, स्नेहाचे, सहकार्याचे, प्रेमापोटीचो हो ही चळवळ विचाराची आपल्या मराठी भाषे खातीर उभी केली आसा, कुणाच्या विरोधातली न्हू. मराठी भाषा कधीपासून अस्तित्वात आहे, कधीपासून गोमंतकामध्ये रुजलेली आहे हे आपल्याला समजतं, हे आपल्याला समजून येतं. पण ज्या वेळेला असा काहीतरी वादाचा विषय होतो त्यावेळेला खरंच मन कुठेतरी दुःखी होतं किंवा खंत वाटते की आपण या भाषांना वादाचा विषय का करतो. कारण शेवटी आपल्यासाठी मायही जगो आणि मावशीही जगो असं आपली संस्कृती आपल्याला शिकवते. आणि मराठी भाषा ही संस्कारांचं आणि संस्कृतीचं प्रतीक असणारी अशी भाषा आहे. जर मराठी भाषेच्या साहित्याचा विचार केला गेला तर अ.का. प्रियोळकर यांनी जे संपादित केलेलं पुस्तक आहे क्रिस्ताचे यातनागीत, ही या विलापिकेच्या प्रस्तावनेत डॉक्टर पांडुरंग सखाराम शेट्टी पिसूर्लेकर यांनी शोध घेतलेल्या ग्रंथसंपदाची यादी त्याच्यामध्ये दिलेली आहे त्यांनी. आणि त्यावरून आपल्याला दिसतं की किती ग्रंथ तयार झालेले आहेत, किती ग्रंथ निर्माण झालेले आहेत, कशी भाषा आपली ही विकसित होत गेलेली आहे. आणि एवढं असून सुद्धा जर द्वेषापोटी किंवा जर फक्त विरोधाला विरोध करायचा आहे म्हणून जर मराठी भाषेला कुठेतरी नावं ठेवली जातात तर ती आपल्यासाठी खरंच दुःख देणारी अशी गोष्ट आहे. मला असं वाटतं कारण आमदारांना स्वातंत्र्य दिलं नाही. कोणती राजभाषा व्हावी यासाठी तुम्ही स्वातंत्र्यानं मतदान करायचं स्वातंत्र्य त्यानं दिलेलं नाही. म्हणजे तात्पर्य असं की आपल्याच सरकारनं, आता आपण म्हणतो काश्मीरमध्ये पुलवामामध्ये अतिरेकी हल्ले झाले, अतिरेकी आहेत, पण नाईलाजानं असं मला म्हणावं लागतं की आपल्याच लोकांनी, आपल्याच मराठी प्रेमी सुद्धा जे आहेत त्याच्यात, या आपल्याच लोकांनी आपल्या संस्कृतीवर केलेला हा हल्लाच आहे. मराठी भाषेवर हल्ला म्हणजे संस्कृतीवर केलेला हल्ला आहे.